नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र शंकर पाटील MS स्मार्ट फार्मिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे। आता हे तुम्ही पाहू शकता, आता हे आपला ऊसाचा प्लॉट आहे। हे जवळपास 5 महिन्याच्या जवळपास ह्याचं संगोपन आपण केलेलं आहोत। आणि आता तुम्ही यामध्ये जर पाहिलं तर आता ह्यामध्ये तणाचं जर पाहिलं तर आता पाण्याचे दिवस आहेत, पाऊस पडत आहे चांगल्या पद्धतीनं। आता याच्यामध्ये खूप सारं तण हे तुम्हाला दिसत आहे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे, लवाळा आहे, गवत आहे, छोटे छोटे रुंद पानाचं आहे, गोल पानाचं आहे। आता या जर तणाचं आपल्याला व्यवस्थापन करायचं म्हणलं तर या दिवसामध्ये खूप मोठी अडचण येते। कारण का या दिवसामध्ये जर आपण तणनाशकांचा वापर जर केला नाही तर आपल्या ऊसाला खूप मोठा फटका बसण्याचं कारण होऊ शकते। त्याच्यासाठी आता या ऊसामध्ये आपण एक 2 प्रकारचं कॉम्बिनेशनचं तणनाशक आपण यामध्ये घेत आहोत। आता यामध्ये तणनाशकाचं कॉम्बिनेशन घेते वेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे। आता तुम्ही इथं पाहू शकता, आता हे नवीन नवीन कोंब निघण्याचं याच्यामध्ये चालू आहे। हे बघू शकता, हे बारीक बारीक कोंब निघण्याचं काळ चालू आहे यामध्ये। आता यामध्ये जर आपण पाहिलं 1 2 3 4 5 6 7 8 कोंब आहेत आणि यापैकी 2-4 कोंब छोटे आहेत। मग यांना जर आपण तणनाशक मारलं तर झटका बसण्याचं खूप मोठं कारण होऊ शकते। त्याच्यासाठी यांना त्रास होऊ नये त्यासाठी आपण ज्यावेळेला आपण कॉम्बिनेशन यूज करता तणनाशकाचं त्यावेळेला त्रास यांना होणार नाही याकडे सर्वात मोठं लक्ष देणं गरजेचं आहे। कारण की हेच आपलं उत्पन्न आहे। हेच चांगलं जर मोठं झालं, चांगला तना याचा भरला तर आपल्याला कुठेतरी उत्पन्न चांगल्या पद्धतीने भेटणार आहे। तर आता यामध्ये आपण काय करणार आहोत, आता हे शेतकऱ्यांना तर माहीतच आहे, तमर नावाचं जे औषध आहे, तणनाशक आहे, याच्यामध्ये एमेट्राइन 80% WG फॉर्ममध्ये येते। याला आपल्याला एकरी घ्यायचं आहे 500 ग्राम। आणि यासोबतच आता हे तुम्हाला माहीतच आहे की आता हे 2,4-D आहे। आता या दोघांचा वापर एकरी कशा प्रमाणामध्ये करायचा हे आता तुम्हाला सांगतोय। आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला 150 लिटर पाणी घ्यायचं आहे। म्हणजे एकरी तुम्ही 8 पंप करता का 10 पंप करता त्या पद्धतीने तुम्ही याचा वापर करा। आता सहसा तर मी सगळ्यांना सांगतो की कमीत कमी एकरी तणनाशकाचे 10 पंप तर झालेच पाहिजे। त्यामुळे आपल्या तणावर चांगल्या पद्धतीने पाणी पडते आणि आपलं जे तण आहे ते नायनाट होण्यासाठी आपल्याला मदत करते। त्याच्यासाठी एकरी आपल्याला हे तमर घ्यायचं आहे 500 ग्राम आणि आपल्याला हे 2,4-D घ्यायचं आहे 800 ml एकरी। म्हणजे याचा डोस जाते आपल्याला 80 ml चा आणि हे जर म्हणलं तर 50 ग्रामचा आपला डोस जाते। ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन मिक्स करून तुम्ही यूज करा। यूज केल्याच्या नंतर तुमचं गोल पानाचं लांब पानाचं जे काही तुम्हाला तण दिसत आहेत ऊसामध्ये ते पूर्ण तुमचं तण दोन्ही पद्धतीने संपून जाणार म्हणजे जाणार। धन्यवाद।